नमस्कार सर्वांना. मी शुभांगी. कथा कवितांचा निखळ आनंद घेण्याच्या ह्या साध्याशा उपक्रमामध्ये सर्व श्रोत्यांचं मनःपूर्वक स्वागत. आजही आपण शालेय वयात ऐकलेली, म्हणलेली, बऱ्याचदा पाठ केलेली अशी एक छानशी कविता पाहणार आहोत. एक गोष्ट मात्र यामध्ये मला थोडीशी वाईट वाटण्यासारखी आहे, ती म्हणजे ह्या कवितेच्या कवीचं नाव माहीत नाही. तुम्हाला कोणाला माहीत असेल ना तर जरूर कमेंट्समध्ये निश्चितपणे सांगा. ह्या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की अत्यंत साधे शब्द, पण अगदी आपण ज्याला पिक्चर्स क्यू म्हणतो ना, म्हणजे चित्रदर्शी असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे ते वाचल्यानंतर आपल्या डोळ्यापुढे त्या वेळची परिस्थिती अगदी नेमकेपणाने उभी राहते. आपण असं म्हणतो किंवा एक उक्ती आहे की बदल हा नियम आहे, पण तो बदल निसर्गामध्ये जो होतो तो कसाही होणारा किंवा अनियमित नाही आहे, तर त्याच्यामध्येही अत्यंत नियमितपणा आहे. आणि ऋतू हे याचं ठळक वैशिष्ट्य किंवा उदाहरण आहे. ह्याच ऋतूंबद्दलचीच ही कविता आपण म्हणणार आहोत आज. कवितेचं शीर्षक आहे ऋतू. आपले सौरवर्षातले 6 ऋतू आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत. त्यांचं क्रमाने आणि अतिशय नेमकं असं वर्णन ह्या कवितेमध्ये आलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की कविता ह्या बहुतेक म्हणजे बहुसंख्य कविता ह्या छंद किंवा वृत्तबद्ध असतात. ही कविता पण मात्रा वृत्तामध्ये बद्ध आहे. त्या वृत्ताचं नाव आहे हरिभगिनी किंवा फटका. अनंत फंदींच्या फटक्यांमुळं तिला फटका हे, त्या वृत्ताला फटका हेच नाव प्राप्त झालेलं आहे. आणि अर्थातच चालही तशीच आहे. शालेय वयामध्ये शाळेच्या वातावरणामध्ये आपण ती ज्या साध्या चालीमध्ये म्हणली तशीच ही कविता आपण म्हणणार आहोत. म्हणूया. तुम्हीसुद्धा म्हणा बरं का. आणि अतिशय सावकाश म्हणणार आहे, त्यामुळे शब्द तुम्हाला नक्कीच कळतील. ऋतू. झुळझुळ वारे वाहू लागले, लाल पालवी तरुवरी. झुळझुळ वारे वाहू लागले, लाल पालवी तरुवरी. फळा फुलांनी लवल्या वेली, आंबेराई मोहरली. ऋतू कुठला लक्षात आलंच असेल ना. फळा फुलांनी लवल्या वेली, आंबेराई मोहरली. आभाळाचे निळे निळेपण, कुहू कुहू कोकिळ करी. आभाळाचे निळे निळेपण, कुहू कुहू कोकिळ करी. आनंदी आनंद गड्यांनो, वसंत आला धरेवरी. आनंदी आनंद गड्यांनो, वसंत आला धरेवरी. वर्षातला हा पहिला ऋतू. आता दुसरा ऋतू. ग्रीष्म पातला सूर्य तापला, ग्रीष्म पातला सूर्य तापला. ऊन कडक जिकडे तिकडे, खूप तापते जमीन तिजवर, जागोजागी पडती तडे. खूप तापते जमीन तिजवर, जागोजागी पडती तडे. गपचिप झाली सर्व पाखरे, छाये खाली लपती गुरे. गपचिप झाली सर्व पाखरे, छाये खाली लपती गुरे. गरम झळांच्या ऐन दुपारी, उन्हात खेळू नका बरे. गरम झळांच्या ऐन दुपारी, उन्हात खेळू नका बरे. किती सूक्ष्म आणि नेमकं वर्णन आहे पहा. हे झालं. आता पुढचा ऋतू आला. वारे सुटले मेघ उसळले, गडगडती ते आभाळी.
वारे सुटले मेघ उसळले, गडगडती ते आभाळी, वीज कडकडे लख लख करुनी, सरसर सर वर्षा आली. वीज कडकडे लख लख करुनी, सरसर सर वर्षा आली. सुटे मातीचा वास चहूकडे, सुटे मातीचा वास चहूकडे, तन मन गंधित होत असे. सुटे मातीचा वास चहूकडे, तन मन गंधित होत असे. कागद होड्या सोडायाची, तळ्यात आता मौज दिसे. शरद येई अन मेघ पळाले. पुढचा ऋतू आला शरद, ज्याच्यामध्ये चांदणं अत्यंत सुंदर असतं. शरद येई अन मेघ पळाले, गुबगुबीत जणू पळती ससे. कुरणे हिरवी गार चहूकडे, हिरवे हिरवे मळे तसे. कुरणे हिरवी गार चहूकडे, हिरवे हिरवे मळे तसे. हिरवी झाडे हिरवी शेते, तुडुंब भरले तळे निळे. हिरवी झाडे हिरवी शेते, तुडुंब भरले तळे निळे. चांदण्यात अन बागडण्याची, हौस सारखी मनी उसळे. चांदण्यात अन बागडण्याची, हौस सारखी मनी उसळे. पुढचा ऋतू हेमंताचे दिवस पातले. हेमंताचे दिवस पातले, भरे हुडहुडी अंगात. शेतकऱ्याची गोफण फिरते, गरगर भरल्या शेतात. शेतकऱ्याची गोफण फिरते, गरगर भरल्या शेतात. हवे हवेसे ऊन वाटते, हवे हवेसे ऊन वाटते. अंगणात आजी बसते, हवे हवेसे ऊन वाटते. अंगणात आजी बसते. शेकोटीच्या भवती रात्री, गप्पांना भरती येते. शेकोटीच्या भवती रात्री, गप्पांना भरती येते. आता उदासवाणा शिशिर ऋतू. उदासवाणा शिशिर ऋतू, पाने पिवळी पडतात. सोसाट्याच्या वाऱ्या संगे, झरझर झरझर गळतात. सोसाट्याच्या वाऱ्या संगे, झरझर झरझर गळतात. झडून पाने झाडे सगळी, झडून पाने झाडे सगळी. केविलवाणी दिसतात. दिसे तयांच्या बुंध्या खाली, पिकल्या पानांची रास. दिसे तयांच्या बुंध्या खाली, पिकल्या पानांची रास. किती ऋतू झाले मोजलेत का? बघा हां. 6 ऋतूंचे चाक फिरते, 6 ऋतूंचे चाक फिरते. शिशिर ऋतू ही जाईल हा. 6 ऋतूंचे चाक फिरते, शिशिर ऋतू ही जाईल हा. वसंत सांगे, वसंत सांगे, हळूच मीही येतो मागोमाग पहा. वसंत सांगे हळूच मीही येतो मागोमाग पहा. अशी ही ऋतूंची छान कविता. आवडली तर कमेंट्स करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशीच छानशी कविता किंवा कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.